गुड मॉर्निंग क्लास. सचिवांची कार्यपद्धती या बीकॉम सेमिस्टर 2च्या ई लेक्चरमध्ये मी गौरव महात्मा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मागच्या काही लेक्चर्समध्ये आपण सचिवांची जी कार्यपद्धती आहे त्या संदर्भाची संपूर्ण माहिती, त्यानंतर संचालकांची संपूर्ण माहिती पाहिली होती. युनिट नंबर 2 मध्ये आपण मुख्यत्वे सभे संदर्भाची माहिती पाहतो. तर सभा, त्यांचे प्रकार, त्याचं स्वरूप आणि त्याचा अर्थ, ही सगळी माहिती आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिली. आजच्या या लेक्चरमध्ये आपण सभेमध्ये सचिवांचे कार्य जे असते त्याची माहिती पाहणार. तर सभा म्हटलं तर सचिव हा मुख्य कर्ता धर्ता असतो सभेचा. कंपनीमध्ये सभा ही वेळोवेळी आयोजित केली जाते. सभेच्या प्रकारांमध्ये आपण पाहिलं की 2 मुख्य प्रकारच्या सभा असतात. त्यामध्ये सभासदांसाठीची सभा आणि संचालकांसाठीची सभा, अशा 2 भागांमध्ये आपण त्याचं वर्गीकरण कालच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं. आज आपण सभेमध्ये सचिवाचे कार्य कोणती, तर हा प्रश्न तुम्हाला दीर्घोत्तरी प्रश्नासाठी विचारला जात होता. तर त्या प्रश्नामध्ये मुख्यत्वे वेगवेगळ्या प्रकारांच्या सभेमध्ये सचिवाचे जे कार्य आहे ते बदलून जातात. तर हा जो आराखडा आहे हा आराखडा एक कॉमन आराखडा आहे. कोणत्या पण प्रकारच्या सभेमध्ये जर सचिवाचे कार्य विचारले तर तुम्ही हे त्याच्यामध्ये सादर करू शकता. आता सभेमध्ये सचिवाचे जे कार्य आहे ते कॉमन कार्य आपण इथे अभ्यासणार आहोत. तर एक सचिव जो असतो तो सभेच्या सुरुवातीपासून तर सभा संपेपर्यंत त्याला सगळ्या कामांना तिथे तोंड द्यायचं असते. तर अशा परिस्थितीमध्ये तो एक सजग आणि सावधगीर असा व्यक्ती असला पाहिजे, जेणेकरून सभा सुरू असताना, सभेपूर्वी आणि सभेनंतर त्याच्या हातून कोणतीही चूक होता कामा नये. कारण की सभेला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि न्यायाच्या दृष्टिकोनातून त्याला एक आपण न्यायिक चर्चा असं म्हणू शकतो. तर सभा सुरू होण्यापूर्वीचे कार्य, सभा सुरू असतानाचे कार्य आणि सभेनंतरचे कार्य, अशा 3 भागांमध्ये आपण सचिवांच्या कार्याची विभागणी इथे केलेली आहे. सभेपूर्वीचे कार्य, सभा सुरू होण्याच्या आधीपासूनच सचिवाची लगबग ही सुरू होत असते. सचिवाला सभा सुरू होण्याच्या पूर्वीच भरपूर सारे कामांना करावं लागतं. तर सभा सुरू होण्यापूर्वी सभेमध्ये सादर करावयाचे जे वार्षिक खाती आहे, जो हिशोब आहे, काही आवश्यक कागदपत्र आहेत, यांना त्याला प्रिपेअर करायचं असते. म्हणून सचिव सभेपूर्वीच्या कार्यामध्ये सर्वात पहिले आवश्यक सादर करावयाचे दस्तऐवज आणि वार्षिक खाती याला पूर्ण स्वरूपात नेण्याचं काम तो करत असतो आणि याला पूर्ण करण्याचा त्याचा हेतू असतो, उद्देश हे असते. सभेपूर्वी त्याची खाती तयार झाली पाहिजे. नंतर संचालक मंडळाची मान्यता मिळवणे, त्याने बनवलेले सगळे दस्तऐवज आणि खाती संचालकांना सभेमध्ये सादर करण्यापूर्वी दाखवणं हे त्याचं एक मुख्य कार्य आहे सचिवाचं सभेपूर्वीचं. कारण की संचालक मंडळ जेव्हा त्या कागदपत्रांना पाहतील, त्याचं निरीक्षण करतील, तर त्याच्यातल्या भरपूर साऱ्या त्रुटी बाहेर येतील आणि सभेमध्ये होणारी चूक ही सभे होण्यापूर्वीच टळून जाईल. तर सचिव हा काय करतो, वार्षिक खाती आणि कागदपत्र बनवतो, सभेमध्ये सादर करावयाची सभेपूर्वी आणि संचालकांकडून त्यांची मान्यता मिळवतो. नंतर सभा घ्यायची आहे ही मान्यता सुद्धा संचालकांकडून त्याला मिळवायची असते. त्याची वेळ, त्याचं स्थान आणि सभेसंदर्भाची संपूर्ण एक बेसिक जी माहिती आहे ती संचालक मंडळाकडून त्याला या सगळ्या संदर्भाची मान्यता मिळवायची असते. नंतर अध्यक्षांच्या सल्ल्याने अहवाल बनवणे, सभेमध्ये जे अध्यक्ष असणार आहे त्यांच्या सल्ल्याने त्याला अहवाल बनवायचा असतो. नंतर सभेची सूचना, कार्यक्रम पत्रिका आणि इतर जे असतात त्या सगळ्यांची छपाई करणे. सभा घ्यायची असेल तर सभेच्या जी कार्यक्रम पत्रिका, सूचना या सगळ्यांना प्रिपेअर करायचं असते. आणि सचिवाच्या कार्यांमध्ये मुख्य भाग हा सुद्धा आहे, त्याला ड्राफ्टिंग आणि सूचना, कार्यक्रम पत्रिका वगैरे सगळं बनवता आलं पाहिजे. तर सभेपूर्वी तो सूचना आणि कार्यक्रम पत्रिका याला बनवण्याचं काम सुद्धा करतो. नंतर जाहिरातीच्या माध्यमाने सूचना वेगवेगळ्या पेपर्समध्ये त्याला प्रसिद्ध करायचे असतात. एक इंग्लिश आणि एक हिंदी आणि एक रिजनल लँग्वेजमध्ये त्याला संबंधित एरियामध्ये ती सूचना सभेची द्यायची असते. आता ही सूचना
सभासदांच्या सभेसंदर्भाची असणार आहे, कारण की संचालकांच्या सभेची सूचना ही डायरेक्ट आपण संचालकांना पोस्टाद्वारे कळवित असतो, त्यामध्ये तो पब्लिक नोटीस आपण कधीही काढत नाही. त्यानंतर सभासदांसाठी मतदानाची व्यवस्था करणे. आता मतदानाची पूर्वीपासून त्याला व्यवस्था करावी लागेल, त्याला जे चिट्स लागतात मतदानासाठी, ज्या पद्धतीने तो मतदान घेणार आहे त्या पद्धतीची त्याला व्यवस्था करायची असेल. एक त्याला वोटिंग बॉक्स बनवावा लागेल, या सगळ्या गोष्टींची त्याला व्यवस्था आधीपासून पूर्वीपासून करायची असते. शेवटचं सभेपूर्वीचं कार्य हे आहे आसन व्यवस्था आणि इतर. माईक, आसन व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था, ही सगळी लहान मोठी व्यवस्था सभेच्या पूर्वी जो सचिव आहे त्या सचिवाला करावयाची असते. तर सभेपूर्वीची ही सचिवाची एक साधारणतः कार्य असतात. ही सगळी कार्य त्याला सभेच्या पूर्वी तयार करून घ्यायची असते. नंतर सभा सुरू असतानाचे जे सचिवाचे कार्य आहे ते कार्य बघा कोणते आहे की सभेत फक्त अधिकृत व्यक्तींनाच प्रवेश मिळेल याची त्याला दक्षता घ्यायची आहे. कारण की सभेमध्ये अनावश्यक कोणालाही प्रवेश जर मिळाला तर गोपनीय माहिती बाहेर जाऊ शकते, आणि तसंही सभेत ज्याची आवश्यकता नाही त्याला दारावरतीच अडवून वापस पाठवणे अशी व्यवस्था त्याला केली पाहिजे. तर सभेत फक्त अधिकृत व्यक्ती ज्यांच्यासाठी सभा आयोजित केली आहे त्यांनाच तिथे प्रवेश मिळाला पाहिजे. सभा सुरू होण्यापूर्वी गणपूर्ती कोरम, म्हणजे सभा सुरू होण्यापूर्वीच त्याने काउंट केलं पाहिजे की कोरम पूर्ण होत आहे का, गणपूर्ती होत आहे का. जर होत नसेल तर ती सभा वेळेआधीच आपण खारिज करू शकतो. नंतर सभेत संचालकांच्या योग्य ती मदत करणे. संचालकांना सभे दरम्यान वेगवेगळ्या पद्धतीने मदत करण्याचं काम सुद्धा सचिवाचं असतं. नंतर सभेचे संचालन करणे. सहसा सभेचे संचालन हे सचिवाद्वारेच केले जाते, आणि त्या संदर्भाची संपूर्ण माहिती जमा करणे आणि योग्य पद्धतीने ती लोकांपर्यंत पोहोचवणे हे सगळं काम त्याचं असतं. सभा सुरू असताना टिपणे घेणे अत्यंत आवश्यक. नोट जे असतात ती लिहून घेणे सभे दरम्यान की कोणत्या व्यक्तीने काय मत दिलं आणि डिसिजन कशा प्रकारे आपण पारित करून घेतलं. अशा प्रकारे सभा सुरू असतानाचे जे कार्य आहे सचिवांचे ते असे असतात. आता अत्यंत महत्त्वपूर्ण सभेनंतरची सचिवाची कार्य जे असतात त्याची माहिती आपण पाहू. सभेत घेतलेल्या टिपण्यांच्या आधारावर इतिवृत्त तयार करणे, मिनिट्स तयार करणे. सभा झाल्यानंतर या इतिवृत्ताला अत्यंत महत्त्व असतं. एक लीगल डॉक्युमेंट आहे हे. तर सभेमध्ये घेतलेल्या वेगवेगळ्या डिसिजन्सना आपण इतिवृत्ताच्या माध्यमाने, मिनिट्सच्या माध्यमाने लिहून घेत असतो टिपणाच्या आधारावरती. ते कोणाचं कार्य आहे? सचिवाचं मुख्य कार्य सभेनंतर. नंतर नोंदणी अधिकाऱ्याला आवश्यक ती कागदपत्रे पेश करणे. आता नोंदणी अधिकाऱ्याला सभेत झालेले वेगवेगळे निर्णय आणि त्या संबंधीची कागदपत्र ही यथायोग्य वेळेत त्याला नोंदणी अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवायची असतात, सादर करायची असतात. तर सचिव हा सभेनंतर सभेत घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी होत आहे की नाही याची सुद्धा पाहणी करत असतो, आणि त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे यासाठी तो नेहमी तत्पर असतो. तर सभेनंतरची ही सचिवांची मुख्य कार्य आपण पाहू. तर सभेमध्ये सचिवाचे जे कार्य आहे हे 3 विभागात आपण विभागलेले आहे. सभेपूर्वीचे सभा सुरू असतानाचे आणि सभेनंतरचे कार्य. सभेपूर्वीचे कार्य जे आहे सचिवाचे हे आपण पाहिले की वार्षिक खाते आणि अन्य कागदपत्र तयार करणे, संचालक मंडळाची मान्यता मिळवणे, अध्यक्षाच्या सल्ल्याने अहवाल बनवणे, कार्यक्रम पत्रिका वगैरे तयार करणे, जाहिरातीच्या माध्यमाने लोकांपर्यंत ते पोहोचवणे आणि सगळ्यांची आसन व्यवस्था, जलपानाची व्यवस्था करणे. नंतर सभा सुरू असतानाचे कार्य फक्त अधिकृत व्यक्तींना प्रवेश मिळण्याची व्यवस्था करणे, गणपूर्ती झाली आहे की नाही हे तपासून पाहणे, संचालकांना योग्य ती मदत करणे आणि सभेचे संचालन योग्य पद्धतीने करणे आणि सभा सुरू असताना टिपणे घेणे. सभेनंतरचे कार्य टिपणाच्या आधारावरती मिनिट्स म्हणजेच इतिवृत्त तयार करणे, नोंदणी अधिकाऱ्याला आवश्यक ती कागदपत्र पेश करणे आणि सभेत घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी होत आहे की नाही याच्याकडे लक्ष पुरवणे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण सभे सचिवाचे कार्य याची संपूर्ण माहिती पाहिली. निश्चितपणे तुम्हाला जे समजले असेल. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याचा पुढचा भाग पाहूया. थँक्यू.